ही कथा आहे आकाशची. आकाश, जो आपल्यापैकीच एक हुशार, मेहनती, स्वतःच्या कामात एकदम परफेक्ट, पण जेव्हा लोकांमध्ये मिसळायची वेळ यायची तेव्हा तो एखाद्या हरवलेल्या मुलासारखा व्हायचा. त्याची गाडी हॅलोच्या पुढे जायचीच नाही आणि गेलीच तर हमखास चुकीच्या ट्रॅकवर. आजची गोष्ट सुरू होते अशाच एका संध्याकाळपासून. ऑफिसमध्ये आकाशच्या टीममधल्या प्रियाचा फेअरवेल होता. प्रिया एकदम चुलबुली, सगळ्यांची लाडकी. केक कापून झाला, सगळ्यांनी तिला गिफ्ट दिले आणि मग बॉसने आकाशला 2 शब्द बोलायला सांगितले. आकाशला तर घामच फुटला. मी काय बोलणार, तो मनातल्या मनात म्हणाला. पण नाईलाजाने तो उठला. त्याने सुरुवात केली. प्रिया, तू चाललीस हे एका अर्थी बरं झालं. हॉलमध्ये एकदम शांतता पसरली. लोक एकमेकांकडे बघायला लागले. आकाशला कळलं काहीतरी चुकतंय, पण आता गाडी सुटली होती. तो सावरण्याचा प्रयत्न करत म्हणाला, माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की या कंपनीत तसंही कुणाची प्रगती होत नाही. तू योग्य निर्णय घेतलास. आता तर बॉसच्या कपाळावर आठ्या पडल्या. प्रियाचा हसरा चेहरा पार उतरून गेला होता. आकाशने शेवटचा प्रयत्न म्हणून एक फालतू जोक मारला, पण त्यावर कुणीच हसलं नाही. तो खाली बसला तेव्हा त्याला जाणवलं की तो त्या खोलीत असूनही नसल्यासारखा आहे. बाकीची पार्टी होईपर्यंत कुणी त्याच्याशी बोललं नाही. त्याला फक्त लोकांच्या कुजबुजण्याचा आवाज येत होता. त्या रात्री घरी येताना त्याला प्रियाचा चेहरा आठवत होता. तिच्या डोळ्यातली निराशा त्याला टोचत होती. अरे यार, मी असं का वागलो? तो स्वतःवरच चिडला. हा काही पहिला प्रसंग नव्हता. त्याच्या मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरही तो नेहमी वाद घालायचा. त्याचा जिवलग मित्र समीर, त्याच्याबरोबर तर त्याचं राजकारणावरून इतकं वाजलं होतं की दोघांनी एकमेकांना बोलायचं सोडून दिलं. ऑफिसमध्ये तो सगळ्यांच्या कामात चुका काढायचा, त्यामुळे लोक त्याला मिस्टर परफेक्ट म्हणून चिडवायचे. पण पाठीमागे त्याला वाटायचं मी तर फक्त खरं बोलतो, मदत करतो. पण लोकांना त्याचं बोलणं टोचायचं. त्याला एक मुलगी आवडायची, नेहा. पण जेव्हाही तो तिच्याशी बोलायला जायचा तेव्हा तो फक्त त्याच्या कोडिंग प्रोजेक्ट्स बद्दल, टेक्निकल गोष्टीबद्दल बोलायचा. ती बिचारी फक्त ओके करत ऐकून घ्यायची आणि मग काहीतरी कारण सांगून निघून जायची. आकाशला कळायचंच नाही की तो कुठे चुकतोय. तो तर जगातल्या सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्टीबरोबर बोलत होता. एके दिवशी असाच वैतागून तो इंटरनेटवर काहीतरी बघत होता. तेव्हा त्याला एका ब्लॉगमध्ये डेन कार्नेगीच्या हाऊ टू विन फ्रेंड्स अँड इन्फ्लुएन्स पीपल या पुस्तकाचा उल्लेख दिसला. लोकांना जिंकण्याची कला. त्याला हसू आलं. हे सगळं बोलायला सोपं असतं. तो फुटफुटला. पण त्याच्या आतला एक आवाज म्हणत होता, एकदा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. तो हरला तर होताच, आता अजून काय हरणार होतं. त्याने ठरवलं, चला यातला फक्त एक नियम वापरून बघूया. पुस्तकातलं पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं सूत्र होतं, टीका करू नका, तक्रार करू नका, दोष देऊ नका. आकाशला लगेच प्रियाच्या फेअरवेलचा दिवस आठवला. त्याने किती सहजपणे कंपनीला, पर्यायाने तिथल्या लोकांना दोष दिला होता. त्याने ठरवलं की आजपासून कुणाच्याही कामात चूक काढायची नाही. दुसऱ्याच दिवशी त्याला संधी मिळाली. त्याचा ज्युनियर रोहन याने कोडमध्ये एक मोठी चूक केली होती. जुना आकाश असता तर त्याने सगळ्या टीम समोर रोहनला झापलं असतं. हे काय करून ठेवलेस, कॉमन सेन्स आहे की नाही, असं ओरडला असता. पण आज तो गप्प बसला. त्याने फक्त रोहनला बाजूला बोलवलं आणि शांतपणे चूक दाखवली. तो काहीच बोलला नाही, फक्त शांत राहिला. दिवसभर त्याला विचित्र वाटत होतं, पण त्याला हेही जाणवलं की आज ऑफिसमध्ये त्याच्यामुळे कोणताही तणाव निर्माण झाला नाही. त्या दिवशी संध्याकाळी रोहन उशिरापर्यंत थांबून ती चूक दुरुस्त करत होता. आकाशचं काम झालं होतं. तो निघणार होता, पण त्याला रोहनला एकटं काम करताना पाहून थांबावंसं वाटलं. इथे त्याला पुस्तकातला दुसरा नियम आठवला, प्रामाणिक आणि मनापासून कौतुक करा. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने रोहनला चहासाठी थांबवलं आणि म्हणाला, रोहन, काल तू थांबून ते काम पूर्ण केलंस, खरंच कौतुक वाटलं यार, तुझी मेहनत दिसते. रोहन तर आश्चर्याने त्याच्याकडे बघतच राहिला. आजपर्यंत आकाशच्या तोंडून त्याने कधीच कौतुकाचा शब्द ऐकला नव्हता. रोहनच्या चेहऱ्यावर एक अनमोल हसू आलं. तो म्हणाला, थँक्यू आकाश, खर तर तुमची मदत झाली असती तर अजून लवकर झालं असतं. आकाशला स्वतःच्याच कानावर विश्वास बसेना. पहिल्यांदाच कोणीतरी त्याच्याशी इतक्या सहजपणे बोलत होतं. त्याला एक वेगळाच आनंद झाला. कौतुकांमध्ये इतकी ताकद असते
असा प्रश्न त्याला पडला. आकाशचा उत्साह आता वाढला होता. त्याने अजून काही छोट्या गोष्टी करायला सुरुवात केली. तो ऑफिसमध्ये येता जाताना चेहऱ्यावर एक हलकसं हसू ठेवायला लागला. लिफ्टमध्ये, कॅन्टीनमध्ये अनोळखी लोकांना बघूनही तो हसायचा. आधी लोक विचित्र नजरेने बघायचे, पण हळूहळू समोरूनही प्रतिसाद येऊ लागला. त्याने लोकांच्या नावांना महत्त्व द्यायला सुरुवात केली. ऑफिसमधल्या शिपायापासून ते मॅनेजरपर्यंत तो सगळ्यांना नावाने हाक मारायचा. गुड मॉर्निंग शर्मा सर, किंवा कसे आहात रामाभाऊ. या छोट्याशा बदलाने माणसं त्याच्याशी जोडली जाऊ लागली. त्याला जाणवलं की माणसासाठी त्याचं नाव हे जगातला सगळ्यात गोड शब्द असतो. पण खरी परीक्षा अजून बाकी होती. त्याची क्रश नेहा. एके दिवशी कॅन्टीनमध्ये नेहासोबत बोलायची संधी मिळाली. आकाशच्या मनात जुना मी, माझं आणि माझं कोडिंग वाला पॅटर्न सुरू होणार होतं. पण तो थांबला. त्याला आठवलं, समोरच्या व्यक्तीला स्वतःबद्दल बोलायला संधी द्या आणि आवडीच्या विषयावर बोला. त्याला आठवलं की नेहा मागच्या आठवड्यात लोणावळ्याला ट्रेकिंगला जाऊन आली होती. त्याने विचारलं, नेहा, तुझा ट्रेक कसा झाला? मी तुझे फोटो पाहिले, खूप सुंदर दिसत होते. बस एवढंच विचारणं पुरेसं होतं. नेहाचा चेहरा उजळला. तिने पुढची 15 मिनिटं ट्रेकच्या गमती जमती, तिथले निसर्गरम्य फोटो आणि तिला आलेले अनुभव भरभरून सांगितले. आकाश काहीच बोलला नाही. तो फक्त एकाग्रतेने ऐकत होता. अधूनमधून प्रश्न विचारत होता. अरे वा, मग पुढे काय झालं? किंवा खरंच मग भीती नाही वाटली? जेव्हा ती बोलायला थांबली तेव्हा ती म्हणाली, आकाश, तुझ्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं. माझ्याशी आणि छान वाटलं? मी तर जवळपास काहीच बोललो नाही. पण त्याला त्या दिवशी कळलं, लोकांना प्रभावित करण्यासाठी तुम्हाला काहीतरी महान बोलण्याची गरज नसते, फक्त समोरच्याला मनापासून ऐकण्याची गरज असते. त्या दिवसापासून आकाश आणि नेहाची मैत्री सुरू झाली. आकाश आता हळूहळू बदलत होता, पण पुढचं जे घडलं ते त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरलं. त्याच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पुन्हा एकदा राजकीय चर्चा सुरू झाली. त्याचा मित्र समीरने पुन्हा एकदा त्याच्या विरुद्ध मत मांडणारा एक लांबलचक मेसेज टाकला. आकाशची बोटं शिवशिवत होती. त्याला 100 गोष्टी आठवत होत्या, त्याने तो समीरला चुकीचा ठरवू शकला असता. पण मग त्याला पुस्तकातलं एक वाक्य आठवलं, वाद जिंकण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तो टाळणे. त्याने टाईप करायला घेतलेला मेसेज डिलीट केला आणि फोन बाजूला ठेवला. 2 तासाने त्याने समीरला वैयक्तिक मेसेज केला, क्रिकेट मॅच बद्दल. अरे समीर, आजची मॅच बघतोस का? काय खेळतोस यार आपला गडी? समीरचा लगेच रिप्लाय आला. हळूहळू त्यांच्या गप्पा सुरू झाल्या आणि काही वेळातच ते दोघे पूर्वीसारखे हसून बोलत होते. राजकारणाचा विषय पुन्हा निघालाच नाही. आकाशला त्या दिवशी कळलं, वाद जिंकून तुम्ही क्षणभर हिरो बनता, पण एक मित्र कायमचा गमावून बसता. हा आत्मविश्वास त्याला ऑफिसमध्ये कामी आला. एकदा त्याच्या टीमकडून एक मोठी चूक झाली आणि हेडलाईन चुकली. त्याचे मॅनेजर मिस्टर शर्मा प्रचंड चिडले होते. त्यांनी आकाशला केबिनमध्ये बोलवलं. आकाशच्या मनात 1000 कारणं तयार होती. रोहनमुळे असं झालं, सिस्टम स्लो होती, वेळच कमी होता. पण तो काहीच बोलला नाही. त्याला आठवलं, जर तुमची चूक असेल तर ती लगेच स्पष्टपणे आणि मोठ्या मनाने मान्य करा. सर, तुम्ही बरोबर आहात. ही पूर्णपणे माझी चूक आहे. मी याची जबाबदारी घेत आणि आज रात्रीपर्यंत हे काम पूर्ण करून देतो. मिस्टर शर्मा त्याच्याकडे बघतच राहिले. त्यांना आरडाओरडा करण्याची सवय होती, पण समोरचा माणूस इतक्या सहजपणे चूक मान्य करेल हे त्यांना अपेक्षित नव्हतं. त्यांचा राग कुठल्या कुठे पळून गेला. ते शांतपणे म्हणाले, ठीक आहे आकाश, मला तुझा प्रामाणिकपणा आवडला. बघ, काही मदत लागली तर सांग. त्या दिवसापासून मिस्टर शर्मांचा आकाशकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. ते त्याला एक जबाबदार आणि प्रामाणिक कर्मचारी मानू लागले. आकाश आता लोकांच्या चुका काढत नव्हता, वाट टाळत होता आणि स्वतःच्या चुका मान्य करत होता. पण आता त्याला लोकांकडून काम करून घ्यायचं होतं. त्यांना आपल्या विचारांशी सहमत करायचं होतं, तेही त्यांना न दुखवता. त्याच्या मनात एक नवीन प्रोजेक्ट फ्युचरची कल्पना होती. त्याला खात्री होती की ही कल्पना यशस्वी होईल. जुना आकाश असता तर त्याने बॉसकडे जाऊन प्रेझेंटेशन दिलं असतं आणि सगळ्यांना ते करायला लावलं असतं. पण आता तो बदलला होता. त्याने टीमची मीटिंग बोलावली. त्याने कल्पना थेट सांगितली नाही. त्याने फक्त एक प्रॉब्लेम सगळ्यांसमोर ठेवला. मित्रांनो, आपल्या ॲपमध्ये युजर्सना ही अडचण येते. तुम्हाला काय वाटतं? यावर आपण काय करू शकतो? सगळे विचार करू लागले. एकाने एक कल्पना सांगितली, दुसऱ्याने दुसरी. आकाश फक्त त्यांना
योग्य दिशेने प्रश्न विचारत होता. तुझी कल्पना चांगली आहे, पण यामुळे ही अडचण येणार नाही का? किंवा आपण याला असं केलं तर कसं होईल? हळूहळू चर्चेतून तीच कल्पना समोर आली जी आकाशच्या मनात होती, आणि ती कल्पना मांडली होती रोहनने. आकाश लगेच उत्साहाने म्हणाला, वाह रोहन, काय जबरदस्त आयडिया आहे. मला वाटतं की आपण हेच करायला पाहिजे. सगळ्यांना मान्य आहे का? सगळ्यांनी एका सुरात होकार दिला. आता ती कल्पना आकाशची नव्हती, तर ती पूर्ण टीमची होती. सगळेजण दुप्पट उत्साहाने कामाला लागले, कारण ती त्यांची कल्पना होती. आकाशला त्या दिवशी कळलं की लोकांना आदेश देण्याऐवजी त्यांना स्वतःहून निर्णय घेऊ दिल्यास ते जास्त मनापासून काम करतात. आयडिया दुसऱ्याची आहे असं भासवण्यातच खरी हुशारी आहे. तो हसला. आकाशचा प्रवास आता एका महत्वाच्या टप्प्यावर आला होता. तो आता फक्त एक चांगला सहकारी किंवा मित्र नव्हता, तर नकळतपणे तो एक नेता बनत चालला होता. एकदा ऑफिसमध्ये एक मोठा प्रोजेक्ट संकटात आला. टीमचं मनोधैर्य खचलं होतं आणि मिस्टर शर्मा तो प्रोजेक्ट दुसऱ्या टीमला देण्याचा विचार करत होते. ही आकाशच्या टीमसाठी धोक्याची घंटा होती. सगळ्यांनी माना टाकल्या. त्यावेळी आकाश पुढे आला. त्याने टीमला एकत्र बोलावलं. त्याने कोणालाही दोष दिला नाही. त्याने टीकेने सुरुवात केली नाही. त्याला डेल कार्नेगीचं सूत्र आठवत होतं, सुरुवात नेहमी कौतुकाने आणि प्रामाणिक प्रशंसेने करा. तो म्हणाला, मित्रांनो, आपल्या मागच्या मिशन एक्स प्रोजेक्ट आठवतोय का? अशक्य वाटणारा तो प्रोजेक्ट आपण कसा यशस्वी करून दाखवला होता. आपल्या टीममध्ये तोच टॅलेंट आणि तीच जिद्द आजही आहे. कसलेल्या चेहऱ्यांवर एक हलकीशी चमक आली. मग त्याने चुकांबद्दल बोलायला सुरुवात केली, पण अप्रत्यक्षपणे, आणि आधी स्वतःला जबाबदार धरलं. मला वाटतं की गेल्या काही दिवसात आपल्यात संवाद थोडा कमी पडला. मी सुद्धा यात कमी पडलो. आपण एकमेकांशी मोकळेपणाने बोललो नाही. त्याने कोणालाही तू हे चुकीचं केलंस असं म्हटलं नाही. तो म्हणाला, आपण अजून चांगलं प्लॅनिंग करू शकलो असतो, नाही का? आणि मग त्याने शेवटचा डाव टाकला. त्याने एक आव्हान दिलं. एका ऑफिसमध्ये सगळ्यांना वाटतंय की हा प्रोजेक्ट आता आपल्या हातून गेला. दुसऱ्या टीमला वाटतंय की हा पण हे करू शकत नाही. मला त्यांना चुकीचं सिद्ध करायचंय. हे फक्त एक डेडलाईन नाही, तर आपल्या टीमच्या प्रतिष्ठेची लढाई आहे. आणि मला खात्री आहे की ऑफिस मधली बेस्ट टीम हे आव्हान स्वीकारू शकते. आणि ती टीम आपली आहे. त्याच्या शब्दांनी जादू केली. मरगळलेल्या टीम मध्ये जणू वीज संचारली. त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. सगळ्यांनी ठरवलं, काही झालं तरी हा प्रोजेक्ट यशस्वी करायचाच. पुढचे काही दिवस टीमने दिवस रात्र एक केली. आकाश त्यांच्या सोबत थांबला. त्यांना मदत करत राहिला. छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांचं कौतुक करत राहिला. वाह, हे खूप छान केलंस, किंवा तुझ्यामुळे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं. आणि अखेरीस त्यांनी ते करून दाखवलं. प्रोजेक्ट वेळेच्या आत आता पूर्ण झालं, तोही अपेक्षेपेक्षा जास्त चांगल्या प्रकारे. मिस्टर शर्मा इतके प्रभावित झाले की त्यांनी सगळ्यांसमोर आकाशचं आणि त्यांच्या टीमचं कौतुक केलं. त्या दिवशी आकाशने फक्त एक प्रोजेक्ट वाचवला नव्हता, तर त्याने आपल्या टीमचा विश्वास जिंकला होता. तो आता नावापुरता नाही, तर मनाने त्यांचा नेता बनला होता. काही महिने उलटून गेले. एका मित्राच्या लग्नाची संगीत पार्टी होती. डीजे मोठ्या आवाजात गाणी लावत होता. पण यावेळेस आकाश कोपऱ्यात उभा नव्हता. तो लोकांच्या घोळक्यात होता. हसत होता, गप्पा मारत होता. तो कुणाची तरी गोष्ट मनापासून ऐकत होता, तर कुणाला तरी त्याच्या खास शैलीत एक जोक सांगून हसवत होता. नेहा त्याच्या बाजूला उभी होती. त्याच्याकडे कौतुकाने बघत होती. त्याचा मित्र समीर त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्याशी बोलत होता. तेवढ्यात त्याच्या फोनवर त्याच्या चुलत बहिणीचा मेसेज आला. दादा, तू किती बदललास यार. आता तुझ्याशी बोलायला किती छान वाटतं. आधी तू किती शांत आणि बोरिंग होतास. आकाश हसला. त्याने गर्दीकडे एक नजर टाकली. त्याला जाणवलं की डेल कार्नेगीच्या पुस्तकातले नियम हे काही जादूचे मंत्र नव्हते. ते काही लोकांना फसवण्याचे किंवा वापरण्याचे मार्ग नव्हते, तर ते माणूस म्हणून जगण्याचे, एकमेकांना समजून घेण्याचे साधे सोपे मार्ग होते. प्रामाणिकपणे लोकांमध्ये रस घेणे, त्यांना महत्वाचे वाटू देणे, त्यांचं ऐकून घेणे, त्यांना न दुखावता आपली मतं मांडणे, या गोष्टी तो विसरूनच गेला होता. त्याला कळलं होतं की लोकांची मनं जिंकणं म्हणजे त्यांच्यावर राज्य करणं नाही, तर त्यांच्या मनात एक छोटीशी पण कायमची जागा बनवणं आहे. जसं त्या रात्री त्या पार्टीत त्याला वाटत होतं, तो प्रत्येक चेहऱ्याकडे बघत होता आणि त्याला प्रत्येक चेहरा आपला वाटत होता.
आकाशची कथा इथे संपते. पण त्याच्या प्रवासाची खरी सुरुवात तर आता झाली होती. कारण त्याला कळलं होतं की मित्र जिंकणं आणि लोकांना प्रभावित करणं हे काही एकदा मिळवण्याचं यश नाही, तर तो आयुष्यभर जपायचा एक सुंदर प्रवास आहे. आणि या प्रवासातल्या सगळ्यात मोठा आनंद लोकांना जिंकण्यात नाही, तर त्यांच्यासोबत जगण्यात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.